बातमी नाशकातून नाशिक मध्ये गोदा नदीच्या पाणी पातळीत आता वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पुराच्या पाण्यात गाडी अडकली आहे. शहरातील गाडगे महाराज पुलाखाली गोदावरीच्या पुराच्या पाण्यात गाडी अडकली आहे. गेल्या 3 दिवसांपासून गोदावरी नदीच्या पाणी पातळीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. गाडगे महाराज पुलाखाली एक गाडी वाहून जाताना अग्निशामक दलाने शोध मोहीम राबवत गाडी बाहेर काढली आहे. पंचवटीच्या गाडगे महाराज पुलाखाली सलग 3र्या दिवशी देखील पाणी असल्याने या ठिकाणी येण्या जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. परंतु अनेक वाहनधारक या पुराच्या पाण्यातून वाहन काढण्याचा प्रयत्न करतात. त्यापैकी एक गाडी या पुराच्या पाण्यात पुलाखाली अडकली आहे. सध्या गंगापूर धरणातून गोदावरी नदी पात्रात 3000 पेक्षा जास्त क्यूसेकने पाण्याचा विसर्ग केला जातो आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील. सध्या मागच्या काही दिवसांपासून धरण परिसरात चांगलं पाऊस हे झालेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक धरणं हे काटकवाट भरल्याने गंगापूर धरण देखील जवळपास 95% भरलेलं आहे. गंगापूर धरणातून गेल्या 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातो आणि त्यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. नाशिकमध्ये गाडगे महाराज पुलाखाली वाढलेला असताना देखील या पाण्यातून जे आहे प्रवास करण्याचा प्रयत्न एका कार चालकाने केला आणि त्याच्यात ते चांगलं अंगलट आल्याचं बघायला मिळालं. ही कार जी आहे ते पाण्यात अडकली आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीची जी कल्पना आहे ते अग्निशामक विभागाला दिल्यानंतर अग्निशामक दलाचे कर्मचारी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ही कार जी आहे ते बाहेर काढण्याचं जे काम केलं. पण या सगळ्या घटनेनंतर अधिकारी आणि महापालिका प्रशासनाचे सुद्धा लोकांनी नदीकाठी जाऊ नका अशा पद्धतीने आवाहन केल्याचं बघायला मिळत आहे. जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.